नमस्कार मित्रांनो, आम्ही तंत्रस्नेही या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, काइनमास्टर भाग 9 आजच्या एपिसोडमध्ये आपण काइनमास्टर व्हिडिओ बनवताना व्हिडिओला ॲनिमेशनचा वापर कशाप्रकारे करायचा आणि व्हिडिओ कसा आकर्षक बनवायचा सविस्तर माहिती पाहणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, आता आपण काइनमास्टर ओपन केलेलं आहे। आता आपण इथं आपल्याला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपल्याला 16:9 वर क्लिक करायचं आपल्याला व्हिडिओ बनवताना ती व्हिडिओची यूट्यूबची साईज आहे। आता आपल्याला या उजव्या साईडला गोल चक्रामध्ये मीडिया ऑप्शन दिसलं, हे मीडियावर क्लिक करून आता आपण आज एक बर्थडेचा एक समजा स्टेटस एक व्हिडिओ आपण क्रिएट करू, त्याच्यामध्ये खूप सारे ॲनिमेशन लावू, तर तुम्हाला त्याद्वारे समजेल की व्हिडिओमध्ये ॲनिमेशन कसे लावायचे। तर बघा, आता आपल्याला एक समजा एक बॅकग्राऊंड घ्यायचा, मी बॅकग्राऊंड घेतो, व्हाईट बॅकग्राऊंड घेतलेला आहे मी। आता याला इकडे ओढतो मी आणि 1 मिनिटाचा आपल्याला समजा 30 सेकंदाचा व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे। तर बघा, आता हा 30 सेकंदाचा मी इथं व्हिडिओ साईज घेतली। आता याला असं सरकून घेतलं। आता आपल्याला याच्यामध्ये आता बॅकग्राऊंड अजून आणखी एक बॅकग्राऊंड समजा टाकायचं आहे, स्लाईड वाढवायची आहे। तर बघा, आता मी लेअरवर आपण क्लिक करायचं, नंतर मीडियावर क्लिक करायचं आणि आपल्याला डाउनलोडमध्ये एखादा आपल्याला जे बॅकग्राऊंडची स्लाईड घ्यायची आहे समजा, ते आपण घेऊ शकतो वाढदिवसासाठी आकर्षक। आता आपण डाउनलोड करून ठेवायचे ते फोटो। तर बघा, आता हे एक स्लाईड आहे, याला मी घेतलं, याला अशा प्रकारे मी आता वाढवून घेतो पूर्ण, म्हणजे आपल्याला ही अशी आली पाहिजे। तर बघा, आता हे पूर्ण अशा प्रकारे झालेले आहे। आता याला मी वाढून घेतो 30 सेकंद पूर्ण, जेवढा व्हिडिओची आहे तेवढंच वाढून घ्यायचा आपण आणि याला ओके करतो। आता ही स्लाईड आलेली आहे। आता आपल्याला हा व्हिडिओ बर्थडेचा बनवायचा आहे। तर आता आपल्याला इथं समजा एक फोटो लावायचा आहे, परत लेअरमध्ये जायचं, मीडियावर क्लिक करायचं आणि डाउनलोडमध्ये आपण जाऊन आपल्याला समजा ज्याचा बर्थडे आहे, ज्या मुलाचा वाढदिवस आहे, तो वाढदिवस आपल्याला समजा त्याचा फोटो आपल्याला लावायचा आहे। तर आता मी माझ्या गॅलरीतील एखादा फोटो घेतो की ज्याचा मला समजा मी आता माझ्या मुलाचाच फोटो घेतो, त्याचा फोटो मी इथं लावतो। समजा हा आता फोटो मी घेतलेला आहे आणि हा फोटो आता मला इथं मी लावलेला आहे। आता याला कमी जास्त करून अशा प्रकारे आपण असं याला आपण चिटकून द्यायचं, यालासुद्धा असं पूर्ण वाढून घ्यायचं 30 सेकंदभर अशा प्रकारे झालं। आता आपण काय करायचं, या फोटोला सुद्धा आता ॲनिमेशन आपल्याला लावायचं आहे समजा। तर बघा, आता या फोटोवर आपण असं क्लिक केलं की इकडे उजव्या साईडला ॲनिमेशन येतात। आपण कलरसुद्धा याचा चेंज करू शकतो। नंतर या कलरवर फिल्टरवर क्लिक केलं तर आपण यातले वेगवेगळे कलर आहेत, त्याच्यामध्ये बघा आपण कलरसुद्धा आपण घेऊ शकतो। नंतर आपल्याला आता ॲनिमेशन घ्यायचं आहे समजा आता, तर इन ॲनिमेशनमध्ये सुद्धा खूप ॲनिमेशन आहेत, ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये सुद्धा ॲनिमेशन, आउट ॲनिमेशनमध्ये सुद्धा ॲनिमेशन आहे। तर आपण ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये काय आहे बघा, आपल्याला ब्लिंक आहे, तर आपण ब्लिंकच घेऊ समजा। ब्लिंक म्हणजे ते फोटो चालू पण होतो। तर आपण आता फोटोला ॲनिमेशन घेतलेलं आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, तिथं आपल्याला एक समजा एक बर्थडे केक आपल्याला लावायचा आहे। तर आता बघा, आता एखादा समजा बर्थडेचा फोटो माझ्या याच्यात, हा फोटो आहे माझ्यात बर्थडेचा, तर याला मी घेतो। आपल्याला हा बर्थडेचा फोटो PNG इमेज असावा, PNG म्हणजे बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो असायला हवा, तरच आपण तो लावू शकतो, कारण तो बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो आपल्याला छान दिसतो, आकर्षक दिसतो। तर बघा, आता हा फोटो मी इथं लावलेला आहे। आता यालासुद्धा असं पूर्ण वाढून घ्यायचं आपण, वाढवलं नंतर आपण आता आपल्याला इथंच आता हॅपी बर्थडे असं लिहायचं आपल्याला। तर लेअरवर जायचं, टेक्स्टवर क्लिक करायचं आणि आपल्याला इथं हॅपी बर्थडे, आता माझ्या मुलाचं नाव सुरित आहे, मी असं लिहिलेलं आहे इथं, आणि याला असं इथं ओढून घ्यायचं आपण। याचा साईज जी आहे ती साईज आपण चेंज करू शकतो याच्यामध्ये जाऊन, आपल्याला जी हवी ती। नंतर आपण कलर इथं क्लिक करून आपण कलरसुद्धा याचा घेऊ शकतो। कलर घेतल्यानंतर आपण पाहिलेलं आहे की याला हे शॅडो बॅन ऑफ करायची आपण, आणि आता हे टेक्स्टसुद्धा आपण असं वाढून घ्यायचं पूर्ण 30 सेकंद। आणि आता या टेक्स्टला आपल्याला आता समजा हे द्यायचं आहे ॲनिमेशन, तर आपण इन ॲनिमेशनवर नाही, आपण ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन यालासुद्धा आपण फ्लिकर कसं ॲनिमेशन देऊ, फ्लिकर नावाचं झालं। त्यानंतर आता अजून याला आकर्षक आपल्याला दिसायचा आहे व्हिडिओ, तर आपण आणखी काही याला समजा आकर्षक बनवण्यासाठी जे काही लावायचं आहे ते आपण लावू शकतो। डाउनलोड केलेलं बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेलं फोटो हे असेल तर ते खूप छान प्रकारे आपल्याला दिसते। तर गॅलरीतील ते आपण घेऊन घ्यायचं। बघा, आता बलून आहेत, हे बलूनसुद्धा मी बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो आपल्याला आकर्षक दिसतो तर ते घ्यायचा। तर बघा, आता हे बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेलं आहे, तर याला मी इथं लावतो। आता यालासुद्धा असं आपण वाढून घ्यायचं पूर्ण, आणि आता याला काय ॲनिमेशन द्यायचं बघा। आता या बलूनवर क्लिक करायचं आणि आपण याला ॲनिमेशन अशा प्रकारे देऊ शकतो। आपण याला ॲनिमेशन स्लाईड अप, स्लाईड डाऊन अशा प्रकारे ॲनिमेशन देऊ शकतो। आपल्याला हे गोल फिरते बघा। आपण याला ॲनिमेशन असंच देऊ, पॉपअपचं ॲनिमेशन देऊ याला आपण। नंतर याला आपण छोटं करू
आणि हे बलून त्यानंतर आपल्याला हे बलून जर असे उडताना दाखवायचे असतील तर आपल्याला ॲनिमेशन द्यावं लागेल. याच्यामध्ये आपल्याला फाउंटनचं ॲनिमेशन द्यावं लागेल. ते सापडते आपल्याला ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये. बघा हे फाउंटनवर आपण क्लिक करायचं आणि याला सोडून द्यायचं, म्हणजे आपलं तर बलून फाउंटनसारखं उडेल. नंतर आपल्याला आणखी अजून काही आकर्षित करायचं असेल तर आपण आणखी काही याच्यामध्ये घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला तो छान प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपल्याला दिसतो छान प्रकारे. पण ते फोटो आपले सर्व जे आहेत ते बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेले असावे, जेणेकरून आपल्याला ते आकर्षक दिसतील फोटो. तर बघा आता याला आपण एखादं गाणंसुद्धा लावू शकतो. याला ऑडिओ समजा एखादा ऑडिओ आपला डाउनलोड केलेला असावा. कॉपीराईट जर नॉन कॉपीराईट असेल तर फारच चांगलं, कारण आपण यूट्यूबवर अपलोड करण्यासाठी आपल्याला तो नॉन कॉपीराईट आवश्यक असतो. आणि जर आपल्याला कुठं वापरायचं असेल तर मग काही त्याला ही गरज नाही. तर बघा आता आपला हा व्हिडिओ झालेला आहे. आता आपला व्हिडिओ कशाप्रकारे चालू होतो तो आता आपण क्लिक करून बघू. तर बघा अशा प्रकारे आपण अजून याच्यामध्ये आणखी आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह केले फोटो ॲड करू शकतो आणि त्याला वेगवेगळे ॲनिमेशन देऊ शकतो खूप छान प्रकारे. आणि नंतर आपण याला सेव्ह करून घ्यायचा, एक्सपोर्ट करायचा आणि याचा वापर करायचा. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओला वेगवेगळे ॲनिमेशन देऊ शकतो आणि अशाच प्रकारे आपण शैक्षणिक व्हिडिओसुद्धा बनवू शकतो याद्वारे. निश्चितच व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.